आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, गजपती, भूपती, अश्वपती, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. भाई शिवजयंती येते आपली. भाई शिवजयंती एकदम झक्कास आहे बघा सगळ्यांच्या. पण ए अणकार भाई त्याला म्हणायचं आहे मागच्या वर्षी जो राडा झाला ना त्या राड्यामुळे आम्हाला मंदिरातून बाहेर काढून टाकलं. ए झेमण्या, आपण सच्चा शिवभक्त आहे काय? चाळीला त्या मंडळाने बाहेर काढलं म्हणून काय झालं? आपण आपली शिवजयंती सेपरेट सेलिब्रेट करायची काय? करायची भाई. हा भाई, यंदा मंडळापेक्षा भारी जयंती साजरी झाली पाहिजे. हा, पण त्याच थाटात पण मंडळाशिवाय. भाई यावेळी बजेट 5 लाख. किती? 5 लाख. अरे करूया ना खर्च. उद्यापासूनच सुरुवात करूया. हो भाई. वर्गणी गोळा करायला. आईला त्या मंडळाच्या भाईला सोडून शिवजयंती साजरी करतात काय? बघतो यावर्षी त्यांना. अरे काय यार, अजून मने कुठे राहिला? काय यार, किती वेळ झाला अजून आला नाही तो. अरे ते तर रोजचं आहे रे. नाहीतर काय तो बघ मने आला. काय भाई किती उशीर. अरे एक मॅटर सॉल्व करायला गेलेलो. जय महाराष्ट्र भाई. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र भाई. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. काय झाली काय वर्गणीची तयारी? हो भाई. हे बघा, या वर्षी मंडळापेक्षा सरळ शिवजयंती झाली पाहिजे आपली. नक्कीच भाई. 5 लाखाचं बजेट आहे. चला काम केलं पाहिजे. चला. चला वर्गणी गोळा करूया. आईला मंडळातून टाका. हो मॅडम, शिवजयंतीची वर्गणी 500ची पावती फाड. नाही, 500 भाई. भाईच्या शिवजयंतीला यायचं. हा, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जुबेर, काकांची 2000ची पावती फाड. हा भाई. पावती? कसली पावती? हो काका, असं काय करताय? आपल्या भाईच्या शिवजयंतीची पावती. कालच तर मंडळाची माणसं येऊन 500 रुपये घेऊन गेली. हो काका, ही मंडळाची पावती आणि ही आमच्या भाईंच्या शिवजयंतीची पावती. काय रे? हो, 2000 काढा नाही आमच्या भाईना राग येईल. हा, आणि एका सिटीला माहिती आहे की आपला भाई किती कट्टर शिवभक्त आहे ते. समजलं ना? हे बघा, हे मात्र अति होत या. मंडळाची जयंती असताना तुम्हाला का म्हणून मी पैसे देऊ? ए काका, ही असली चिंदीगिरी आपल्याला जमत नाही. हा, महाराजांमुळे तुमच्या पिढ्यानपिढ्या जगल्या आहेत आणि महाराजांसाठी 2000 रुपये नाही तुमच्याकडे. जुबेर, आता ह्याच्या गल्ल्यात जेवढे पैसे आहेत ना तेवढ्याची पावती करायची. चल बघतो आता. बरोबर भाई. महाराजांसाठी पैसे नाहीत काय? असं नको करू. जुबेर, हा भाई. यातल्या 2000ची रिसर पावती फाडायची आणि बाकीचे पैसे आहेत ना ते नाईटला ठेवायचे. यस भाई. चल. यस.
छोटू सा कटिंग लवकर दे. येतो बाय. हो बाई. ए डेकोरेशनची तयारी झाली काय? हो झाली बाय. होय हा भाई डीजेचं काय? संध्याकाळी रेडी आहे भाई. हे बघ डीजे खणखणीत वाजला पाहिजे नाही तर तुला धरून वाजवेल. का सामानाचं काय झालं? हो बाई काच सामान एकदम रेडी आहे. पात्रा देवी मार्केट डायरेक्ट आपल्या ऑफिसला एकदम संध्याकाळ कडक. काय रे? हे बघ मंडळापेक्षा सरस आपली शिवजयंती साजरी झाली पाहिजे. नक्कीच बाई या वेळेला दाखवून देऊ. बाईला सोडून शिवजयंती साजरी करतात. जुबेर किती रुपये जमले आहेत? 3.5 3.5 म्हणजे 1.5 लाख अजून जमवायला पाहिजे. होय बाई. हा बरंच काम बाकी आहे. होय. चला कामाला लागूया. हा चला. पैसे ए शान्या आम्ही शिवभक्त आहोत. आमच्याकडून पैसे घेणार? आई पैशावरून आठवलं याची पण पावती फाडूया. बरोबर बाई. अरे फाड ना मग 200ची पावती फाड चांगली. काही कसली पावती? मी तर चहाचे पैसे विचारले. ए आईंकडून पैसे मागताना लाज नाही वाटत? हे आईची शिवजयंती आहे. गप गुमान पावती पडायची. उगाच डोक्याची वाट लावायची नाही. समजलं ना? माझ्याकडे पैसे नाही. ए दादा बाई आमच्याकडे खरंच पैसे नाही. माझी आई पण ना घरी आजारी आहे. ए शान्या आमचं शिवजयंतीचं बजेट ना 5 लाख रुपये आहे आणि किरकूट 200 रुपयाला रडतो. उगाट आणि 200ची पावती फाडायची. काही माझ्याकडे पैसे बरोबरच नाहीये. आईला हा असं ऐकणार नाही. ए, मोडून टाकायचं. ए, घे रे. सर्व नियोजन झालंय बघ. भाई भाई ह्यावेळी फुल राडा करायचा. हा भाई हा भाई. अरे सवालच नाही. हा. बाई बाई हा. बाई बाई वहिनी आली हो बाई. बाई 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 बाई. भाई वहिनीने इज्जत कचरा केला. मुकाट्याने बाजूला हो नाही तर नाहीतर काय. ए आपण लव करतो तुझ्यावर. तुझ्यासोबत लग्न करायचं. खूप आवडते मला. ए माझा हात धरायची हिंमत कशी झाली तुझी? पुढे आलात ना एका एकाला उभं चिरेन. लवकर नरमलास. बायका पोरं म्हातारी माणसं यांच्यावरच दादागिरी करतोस. ती बिचारी कष्ट करतात पैसे कमावतात आणि तुम्ही ते लुबाडून देता. अरे लाज नाही वाटत का रे? हे सगळं आम्ही महाराजांसाठीच करतो. परत जर महाराजांचं नाव घेशील ना तर थोबाड फोडे ना.
तुम्हाला काय वाटलं रे? तुम्ही अशी दाढी वाढवली, चंद्रकोर लावली म्हणजे तुम्ही महाराज झालात? हे असं बाईक वरून फिरण्यापेक्षा ना त्यांच्या विचारांचे पाईक व्हा. हे गळ्यात काय घातलंयस? राजमुद्रा. याचा अर्थ तरी कळतो का? प्रपंच तरी प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ ज्याप्रमाणे प्रतिपदेचा चंद्र वाढत जातो आणि साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याप्रमाणे शहाजीचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल. अरे जेव्हा सैन्य लढायला जाई त्यावेळी माझ्या राजाचा त्यांना आदेश असे की शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये. अरे कुठे माझा राजा जो शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाचा सुद्धा विचार करत असे? आणि कुठे तुम्ही मुळासकट ऊस खाणारी तुमची जात? वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय, हे सगळं तुम्ही माझ्या राजांच्या नावावर करताय. दारू पिऊन डीजे वाजवून जयंती साजरी करण्यापेक्षा ना त्यांनी बनवलेल्या गड किल्ल्यांचे जतन आणि संवर्धन करा. आणि पुन्हा जर का माझ्या राजांच्या नावावर दादागिरी केली तर गाठ माझ्याशी आहे.